ज्येष्ठ सेवा पुरस्कार समिती कळंबच्या वतीने शिक्षक भूषण पुरस्काराने तालुक्यातील 3 उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला। 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय व वैशिष्ट्यपूर्ण सेवा करत असलेल्या शिक्षकांचा गौरव करण्याचा कार्यक्रम ज्येष्ठ सेवा पुरस्कार समिती कळंबच्या वतीने आयोजित करण्यात आला होता। हा कार्यक्रम कळंब येथील संत ज्ञानेश्वर माऊली बालकाश्रमात पार पडला। कळंब तालुक्यातील विविध प्रशालेत कार्यरत असलेल्या शिक्षकांचा देखील या ठिकाणी गौरव करण्यात आला। यामध्ये पहिला पुरस्कार श्री BN भंडारे सर यांना देण्यात आला आहे। भंडारे सर हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजकल्ला येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत। त्याचबरोबर ते हेल्दी ग्रुपच्या माध्यमातून कळंब शहरात सामाजिक कार्य करत असतात। पुढील पुरस्कार श्री रमेश शिंदे सर यांना देण्यात आला असून शिंदे सर हे संत ज्ञानेश्वर माऊली माध्यमिक विद्यालय हवरगाव येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत। तसेच त्यांचे सामाजिक क्षेत्रात देखील उल्लेखनीय कार्य असल्याचे दिसून येते। यापुढील पुरस्कार श्री वैभव कोठावळे सर यांना देण्यात आला आहे। कोठावळे सर हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाखा येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत। त्याचबरोबर कार्यक्रमास उपस्थित असलेले श्री नवनाथ अडसूळ, श्री बाळासाहेब कांबळे, श्री महादेव गोपाट, श्री सुरेश टेकाळे, सेवानिवृत्त शिक्षक श्री DK कुलकर्णी, श्री माधवसिंग राजपूत या शिक्षकांचा देखील सत्कार या प्रसंगी करण्यात आला। यावेळी ज्येष्ठ सेवा पुरस्कार समितीचे प्रमुख महादेव महाराज अडसूळ, ॲडव्होकेट त्र्यंबक मनगिरे, प्रकाश भडंगे, नाना जगताप, बंडू ताटे आदींची उपस्थिती होती।